नमस्कार मित्रांनो, रिलायबल परिवारात मी गोविंद रोडगे आपलं मनापासून स्वागत करतो. तर सुरुवातीला ज्यांना आपल्या रिलायबल स्पर्धा परीक्षा केंद्रामध्ये ऑनलाईन कोर्स जॉईन करायचा आहे त्यांनी रिलायबल SPK नावाचं ॲप प्ले स्टोरवरून नक्की डाउनलोड करून घ्या. दुसरं महत्त्वाचं चॅनल टेलिग्राम चॅनल आणि आपलं फेसबुक पेज, म्हणजे नवीन अपडेट मिळण्यासाठी तुम्हाला आपले रिलायबलचं टेलिग्राम चॅनल आणि फेसबुक पेज हेही तुम्ही नक्की जॉईन करून घ्या. आणि तिसरं महत्त्वाचं आपलं जे यूट्यूब चॅनल आहे रिलायबल स्पर्धा परीक्षा केंद्र, तर हे चॅनल आपण जे व्हिडिओ टाकत आहोत तर ते सबस्क्राईब करा, म्हणजे नवीन व्हिडिओ तुम्हाला नेहमी मिळत राहतील. तर आज आपण सुरुवात करणार आहोत चालू घडामोडीच्या सेशन नंबर 32ला. त्याच्यामध्ये आपण सुरुवातीला पाहणार आहोत आंतरराष्ट्रीय बौद्धिक संपदा निर्देशांक 2020. तर 2020मध्ये भारत हा 53 देशाच्या यादीत 40 नंबरला आहे. लक्षात ठेवायचं, 53 देशाच्या यादीत किती नंबरला आहे भारत? 40. कशामध्ये? आंतरराष्ट्रीय बौद्धिक संपदा निर्देशांक मध्ये. तर 2019मध्ये हा भारत किती नंबरला होता? तर 36व्या स्थानावर होता. 2019मध्ये हा भारत 36व्या स्थानावर होता. आपल्याला इथं पहिले 4 देश पण पाहायचे आहेत. पहिला पाहायचा आहे अमेरिका, दुसरा UK युनायटेड किंगडम, तिसरा फ्रान्स आणि चौथा जर्मनी. हे पहिले 4 देश लक्षात ठेवा: अमेरिका, UK, फ्रान्स आणि जर्मनी. तर अमेरिका लक्षात ठेवायचं. अमेरिकेसोबत आपलं युद्ध सराव आपण पाहिलेले आहेत, अमेरिकेसोबतचे युद्ध सराव. त्याच्यानंतर अमेरिका हा ICCचा 105वा सदस्य झाला होता, इंटरनॅशनल क्रिकेट काउन्सिलचा. ते एक लक्षात ठेवा. त्यानंतर अमेरिकेकडून आपण चिनूक नावाचं हेलिकॉप्टर विकत घेतलेलं आहे, चिनूक, हे पण एक लक्षात ठेवा. त्यानंतर फ्रान्स प्रोजेक्ट 75 आपण फ्रान्सच्या मदतीनं राबवलं. त्यामध्ये आपण पाहिलं होतं की काही पाणबुड्या आहेत, तर त्या 6 पाणबुड्या आपण फ्रान्सच्या मदतीनं तयार करत आहोत. ते एक लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर जर्मनी, आपल्या राज्यघटनेमध्ये आपण काही जर्मनीकडून तरतुदी घेतल्या आहेत. त्याच्यामधली महत्त्वाची आणीबाणी दरम्यान मूलभूत हक्क स्थगित होणे, तर ही तरतूद कोणत्या देशाकडून घेतलेली आहे? तर जर्मनी याच्याकडून घेतलेली आहे. तर हा जे निर्देशांक आहे तो कोण प्रसिद्ध करते? जे आंतरराष्ट्रीय बौद्धिक संपदा निर्देशांक आहे, अमेरिकेच्या चेंबर ऑफ कॉमर्सच्या ग्लोबल इनोव्हेशन पॉलिसी सेंटरनं हा प्रसिद्ध केलेला आहे. हा अहवाल, हा जो अहवाल आहे, कधी परीक्षेत प्रश्न येऊ शकतो की हा अहवाल कोणी प्रसिद्ध केला? तर अमेरिकेची जे आहे चेंबर ऑफ कॉमर्सच्या ग्लोबल इनोव्हेशन पॉलिसी सेंटरनं हा प्रसिद्ध केलेला अहवाल आहे. यासोबतच आपल्याला लक्षात ठेवायचं आहे 26 एप्रिल हा जागतिक बौद्धिक संपदा दिन आहे. लक्षात ठेवायचं, 26 एप्रिल हा कोणता? जागतिक बौद्धिक संपदा दिन. तर याच्याशी रिलेटेडच आपण एक विपो नावाची संघटना पाहिलेली. लक्षात ठेवायचं, विपो नावाची संघटना. कोणती संघटना आपण पाहिली होती? विपो नावाची संघटना, वर्ल्ड इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टी ऑर्गनायझेशन. वर्ल्ड इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टी ऑर्गनायझेशन, जिचं मुख्यालय कुठे? जिनिव्हा, स्वित्झर्लंड या ठिकाणी. विपो 1967ला याची स्थापना झालेली. विपोची लक्षात ठेवायची 1967ला. विपो 1967ला परत कोणत्या संघटनेची स्थापना आहे? तर एशियन संघटनेची स्थापना आहे. लक्षात ठेवायचं, एशियन, बरोबर, एशियन संघटनेची स्थापना कधी? 1967ला. तर ह्या दोन संघटना आता 1967 सोबतच 1867, 100 वर्ष पाठीमागे जाऊ आपण. 1867ला इतिहासामध्ये महत्त्वाचा एक समाज, एक संघटना, प्रार्थना समाज. तर प्रार्थना समाजाची स्थापना कधी झालेली? 1867ला. हे लक्षात ठेवा, प्रार्थना समाज 1867ला. आत्माराम पांडुरंग तरखडकर यांनी त्याची स्थापना केलेली आहे. त्यानंतर महत्त्वाचा विज्ञानाच्या दृष्टिकोनातून हा प्रश्न येऊ शकतो, वायुगळती झालेली आहे, कारण की भोपाळवर वायू दुर्घटनेवर प्रश्न येऊन गेलेला आहे. तर या संदर्भात हा प्रश्न आयोगाला विचारला जाऊ शकतो. मे 2020मध्ये विशाखापट्टणममधल्या गोपालपट्टणम इथं LG पॉलिमर ह्या कंपनीत वायुगळती झालेली. प्रश्न कसा येऊ शकतो? कोणत्या कंपनीमध्ये? तर LG पॉलिमर कंपनी. त्याच्यानंतर विशाखापट्टणममधलं कोणतं ठिकाण आहे? तर ते गोपालपट्टणम हे ठिकाण आहे कंपनी. त्याच्यानंतर विशाखापट्टणममधलं ते ठिकाण लक्षात ठेवायचं. कधी झाली? मे 2020मध्ये. तर त्यानंतरला महत्त्वाचं कोणता वायू तिथं म्हणजे हे झाला? तर
स्टायरिन नावाच्या वायूची गळती झालेली, लक्षात ठेवायचं स्टायरिन. तर हा स्टायरिन वायू काय आहे, तर याची माहिती म्हणजे विज्ञानाच्या दृष्टिकोनातून हा प्रश्न महत्त्वाचा आहे. हा रंगविरहित किंवा हलकासा पिवळ्या रंगाचा असतो. म्हणजे जर वैशिष्ट्यामध्ये पाहायचं म्हणलं तर हा रंगविरहित किंवा हलकासा पिवळ्या रंगाचा असतो. या वायूलाच स्टिरॉल किंवा मग विनिल बेन्झीन या नावानं ओळखलं जाते. स्टिरॉल किंवा विनिल बेन्झीन या नावानं त्याला ओळखलं जाते. याची निर्मिती कशापासून केली जाते, बेन्झीन आणि इथिलीनपासून. हे महत्त्वाचं विज्ञानाच्या दृष्टिकोनातून बेन्झीन आणि इथिलीनपासून याची स्टायरिन वायूची निर्मिती केली जाते. आणि या वायूचा वास कसा येतो तर गोड. म्हणजे कधी कधी परीक्षेत प्रश्न यावर वैशिष्ट्यामध्ये विचारल्या जाऊ शकतो. असा स्टायरिन वायू एक लक्षात ठेवा. त्यानंतर महत्त्वाची योजना, कारण की आयोगाच्या दृष्टीनं राज्यसेवा प्रीला कमीत कमी 3 ते 4 योजना ह्या विचारल्या जाण्याची शक्यता जास्त असते. तर मृदा आरोग्य पत्रिका योजना, तर या योजनेचं उद्घाटन 19 फेब्रुवारी 2015 झालेलं, लक्षात ठेवायचं. 19 फेब्रुवारी 2015 या योजनेचं उद्घाटन सूरतगड राजस्थान येथून, लक्षात ठेवायचं. सूरतगड राजस्थान येथून त्याचं उद्घाटन झालेले. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते त्याचं उद्घाटन झालेलं आहे. आता ही मृदा आरोग्य पत्रिका योजना काय, तर आपली जी काही जमीन असेल तर त्या जमिनीमधली जी म्हणजे कोणत्या कोणत्या कमतरता त्या मातीमध्ये आहेत तर त्या शोधून शेतकऱ्यांना खतं देण्यासाठी, म्हणजे कोणते खतं त्या जमिनीला पोषक आहेत तर ते कळण्यासाठी शेतकऱ्यांना ही मृदा आरोग्य पत्रिका म्हणजेच सॉईल हेल्थ कार्ड लक्षात ठेवायचं. इंग्लिशमधून पण लक्षात ठेवा. तर 2015 ते 2000 आणि दर 2 वर्षांनी हे वितरित केले जातात, लक्षात ठेवायचं. दर 2 वर्षांनी, इथं एक महत्त्वाचा मुद्दा लक्षात ठेवा. दर 2 वर्षांनी 2015 ते 17 या दरम्यान 10.74 कोटी एवढे सॉईल हेल्थ कार्ड वाटण्यात आले. आणि 2017 ते 19 दरम्यान 11.74 कोटी एवढे सॉईल हेल्थ कार्ड वाटप करण्यात आले. आणि या योजनेला आता 5 वर्ष पूर्ण व्हायलेत, म्हणून ही योजना महत्त्वाची आहे. परत प्रश्न येऊ शकतो. तर आता 19 फेब्रुवारी हा कोणता दिवस आहे, 19 फेब्रुवारी हा मृदा आरोग्य पत्रिका दिन आहे, लक्षात ठेवायचं. 19 फेब्रुवारी हा मृदा आरोग्य पत्रिका दिन. प्रत्येकाच्यामध्ये आपण दिन विशेष आहे. 26 एप्रिल पाहायला आपण 19 फेब्रुवारी, याआधी पण आपण दिनविशेष काही महत्त्वाचे रिवाईज केलेले आहेत. तर या योजनेसोबतच आता लक्षात ठेवा आपण पाहिलेली फेम इंडिया 2 योजना, बरोबर. फेम इंडिया 2 योजना कशा संदर्भात पाहिली, ती इलेक्ट्रिक वाहनाला प्रोत्साहन देण्यासाठी 10,000 कोटी रुपयाची तरतूद शासनाने केलेली 2019 ते 2022. फेम इंडिया 2 योजनेचा दुसरा टप्पा सध्या चालू झालेला आहे, आपण पाहिलेले. फेम इंडिया 2 योजनेचा सध्या कितवा टप्पा आहे, दुसरा टप्पा. पहिला टप्पा किती होता 2015 ते 2019 आणि दुसरा टप्पा किती आहे 2019 ते 2022. आणि ह्या योजनेसाठी किती 10,000 कोटी रुपयाची तरतूद शासनानं केलेली आहे. अशी फेम इंडिया 2 योजना महत्त्वाची. आपण प्रधानमंत्री ग्राम सडक योजना पण पाहिली. प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेचा सुद्धा दुसरा टप्पा सुरू करण्यात आलेला आहे, तिसरा टप्पा सुरू करण्यात आलेला आहे. प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेचा तिसरा टप्पा 1,25,000 किलोमीटर एवढे रस्ते बनवण्याचं टार्गेट आहे. प्रधानमंत्री ग्राम सडक योजना कधी सुरू करण्यात आलेली, 25 डिसेंबर 2000 पासून, 25 डिसेंबर 2000 पासून ती चालू करण्यात आलेली आहे. भरपूर महत्त्वाच्या योजना आपण त्या अंतर्गत पाहिलेल्या आहेत. त्यानंतर आपण आता महत्त्वाचा पुढचा मुद्दा पाहू, काशी महाकाल एक्सप्रेस. तर काशी महाकाल एक्सप्रेस कशामुळे महत्त्वाची, तर ही देशातील 3री कॉर्पोरेट रेल्वे ठरली आहे. कॉर्पोरेट म्हणजेच खाजगी रेल्वे, देशातली 3री कॉर्पोरेट किंवा खाजगी रेल्वे ही ठरलेली आहे. तर ही काशी महाकाल एक्सप्रेस ही रेल्वे वाराणसी ते इंदूर दरम्यान धावणार, लक्षात ठेवायचं. वाराणसी ते इंदोर दरम्यान धावणारे आठवड्यात 3 वेळा. कधी जर वैशिष्ट्य वगैरे विचारले काशी महाकाल एक्सप्रेसविषयी खालील वाक्य विधाने विचारात घ्या असा प्रश्न जर आला तर ही 3-4 वाक्य महत्त्वाचे आहेत. प्रवाशांना जर समजा या रेल्वेतून जे प्रवास करणारे प्रवासी आहेत तर त्यांना 10 लाख रुपयाचं विमा संरक्षणसुद्धा या अंतर्गत मिळणार आहे. ही महत्त्वाची बाब इथं महत्त्वाची, लक्षात ठेवायचं. आता ही रेल्वे कशी धावणार आहे, तर ही रेल्वे काशी विश्वनाथ, महाकालेश्वर आणि ओंकारेश्वर या 3 ज्योतिर्लिंगांना जोडणार आहे. हा एक मुद्दा ह्या रेल्वेच्या दृष्टीने महत्त्वाचा आहे. कोणती काशी विश्वनाथ, महाकालेश्वर आणि ओंकारेश्वर या 3 ज्योतिर्लिंगांना जोडणार आहे.
आणि ही कधी सुरू करण्यात आली तर फेब्रुवारी 2020मध्ये ती रेल्वे सुरू करण्यात आलेली, काशी महाकाल एक्सप्रेस. याआधी आपण महत्त्वाची एक पाहिलेली वंदे भारत एक्सप्रेस, बरोबर, तिलाच ट्रेन 18 या नावानं ओळखलं जातं. आपण पाहिलं होतं चेन्नईमध्ये ती तयार झालेली, चेन्नई 100 कोटी रुपये खर्च करून. आणि वंदे भारत एक्सप्रेसनं कोणत्या रेल्वेची जागा घेतलेली आहे तर जुन्या शताब्दी एक्सप्रेसची तिनं जागा घेतलेली आपण वंदे भारत एक्सप्रेस डिटेलमध्ये पाहिलेली आहे. त्यानंतर आपण आता या आधीच्या कोणत्या 2 खाजगी रेल्वे आहेत ते एक आपल्याला पाहायचं आहे. या आधीच्या 2 खाजगी रेल्वे लखनौ ते नवी दिल्ली, म्हणजे या 2 तेजस एक्सप्रेस नावानं प्रसिद्ध आहेत. पहिली खाजगी रेल्वे कोणती आहे? लखनौ ते नवी दिल्ली. आणि दुसरी कोणती आहे? अहमदाबाद ते मुंबई, बरोबर. हे 2 गोष्टी लक्षात ठेवा. जगातलं सर्वात मोठं क्रिकेट ग्राउंड लक्षात ठेवायचं अहमदाबादला व्हायला, जगातलं सर्वात मोठं क्रिकेट ग्राउंड म्हणजे झालं आहे अहमदाबादला, लक्षात ठेवायचं. हा महत्त्वाचा मुद्दा इथं. त्यानंतर पुढचा महत्त्वाचा मुद्दा पाहायचा आहे आपल्याला, परीक्षेत प्रश्न येऊ शकतो. शस्त्रास्त्रे आयातीमध्ये कोणते देश पहिले आहेत, दुसरे आहेत? तर शस्त्रास्त्रे आयातीमध्ये पहिला देश आहे सौदी अरेबिया. जगात सर्वात जास्त शस्त्रास्त्रे आयात करणारा देश सौदी अरेबिया. भारत पहा इथं नंबर 2ला आहे, नंबर 3ला इजिप्त, नंबर 4ला ऑस्ट्रेलिया आणि नंबर 5ला चीन. हे 5 महत्त्वाचे देश आहेत जे शस्त्रास्त्रे आयात करतात. तर जे काही 5 देश आहेत तर शस्त्रास्त्रे आयातीमध्ये किती वाटा यांचा? तर जगातल्या एकूण याच्या आयातीमध्ये 36% वाटा ह्या 5 देशांचा आहे शस्त्रास्त्रे आयातीमध्ये. तर हा महत्त्वाचा मुद्दा इथं. त्याहीपेक्षा महत्त्वाचा मुद्दा 2015 ते 2019 दरम्यान भारताला रशियानं सर्वाधिक शस्त्रास्त्र पुरवलेले आहेत. हे इथं महत्त्वाचा मुद्दा लक्षात ठेवायचा. कधी कधी फ्रान्स किंवा जपान हा देश देऊ शकतात. तर हा इथं महत्त्वाचा मुद्दा आहे. आता सध्या जे राफेलचा मुद्दा चालू आहे, राफेल आपण विकत घेतलेले आहेत, बरोबर, फ्रान्स करून. तर फ्रान्सची कोणती कंपनी आहे म्हणजे राफेल विमान बनवलेली? राफेल हेलिकॉप्टर डेसॉल्ट नावाची कंपनी आहे. राफेल हे हेलिकॉप्टर म्हणजे कोणत्या यानं बनवलेले? डेसॉल्ट नावाच्या कंपनीनं, फ्रान्सच्या. हा महत्त्वाचा मुद्दा इथं लक्षात घ्यायचा आहे. तर हे असे आपले 5 महत्त्वाचे मुद्दे आज आपण डिस्कस केलेले आहेत. पहिला मुद्दा काय पाहिला होता आज आपण? पहिला मुद्दा आपण पाहिला आंतरराष्ट्रीय बौद्धिक संपदा निर्देशांक. याआधी पण आपण पाहिलेलं आहे की जागतिक आनंद अहवाल 2020 पाहिला होता आपण, बरोबर. जागतिक आनंद अहवाल 2020 पण आपण गेल्या सेशनमध्ये डिस्कस केला. सुरुवात कधी झाली होती जागतिक आनंद अहवाल 2000 म्हणजे याची सुरुवात झाली होती 2012मध्ये. जागतिक आनंद अहवालाची सुरुवात कधी झाली होती? 2012मध्ये. आणि 2020नुसार भारत किती आहे जागतिक आनंद अहवालामध्ये? 144 नंबरला आहे, लक्षात ठेवायचं. 144 नंबरला आहे. किती देशाच्या यादीत? 156 देशाच्या यादीत जागतिक आनंदमध्ये. पहिला देश कोणता आहे आनंदामध्ये? फिनलँड. आपण पाहिलं होतं फाईन म्हणजे आनंदी. तर फिनलँड. दुसरा डेन्मार्क. तिसरा स्वित्झर्लंड आणि चौथा आईसलँड. आणि 20 मार्च हा आपण पाहिला होता. 20 मार्च हा कोणता दिवस आहे? जागतिक आनंद दिवस आहे, 20 मार्च, बरोबर. हेही आपण तिथं मुद्दा क्लिअर केला होता. आणि हा जागतिक आनंद अहवाल कोण प्रकाशित करते? 2020. जागतिक आनंद अहवाल 2020 हा प्रकाशित करते सस्टेनेबल डेव्हलपमेंट सोल्युशन नेटवर्कनं प्रकाशित केला, बरोबर. तर ही महत्त्वाची माहिती इथं आपल्याला लक्षात घ्यायची आहे. तर हे अशी ही आजच्या सेशनमधली महत्त्वाची माहिती आपण इथं पाहिलेली आहे. तर चालेल मित्रांनो, आज एवढे मुद्दे आपण इथं डिस्कस केलेले आहेत. तर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये अजून आणखी माहिती डिस्कस करणार आहोत. तोपर्यंत आपण परत पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. चालेल, थँक्यू.